नमस्ते, मैं छोले भाजी बनवते आहे। छोले भाजी म्हणजे बटाटा टाकून हे सफेद चण्याची भाजी म्हणजे छोले भाजी। त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य दाखवते। हे काबुली चणे आहेत, हे भिजत ठेवलेले रात्री आणि आता मी शिजवून काढले कुकरमध्ये 3 शिट्या करून हे उबाळून काढले आहेत। आणि बटाटी हे पण उबाळून काढलेली आहे, म्हणजे सालं काढून त्याच्या बारीक फोडी करून घेतल्या आहेत। ही 2 बटाटी आहेत आणि त्याच्यासाठी हे आता लागणारं साहित्य आहे बाकीचं। हे माझा कोकणी मसाला आहे, मिरची पावडर, हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, हे मीठ आहे, हळद आहे आणि हे टोमॅटो 2 आहे छोटी छोटी, कारण आता टोमॅटो पण खूप महाग झाले आहेत ना, तर 20 रुपये पाव भेटतात। तर ही 2 टोमॅटो आहेत बारकी बारकी। हा एक कांदा आहे मोठा आणि हे थोडंसं खोबरं आहे आणि हे फोडणीसाठी तेजपत्ता आहे। आणि हे म्हणजे ह्या छोले भाजीसाठी म्हणजे छोले मसाला वापरायची गरज नाही आहे, कारण याचा हा खास मसाला आहे। ही काली विलायची आहे मसाल्याची, ही मी अशी हे सोलून घेतली होती, म्हणजे ते आता भाजायची आहे म्हणून। आणि त्याच्यासाठी हे 1 इंचाची ही दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंगा, बस हे छोले मसाल्याचा गरम मसाला झाला। आणि हे मिरची पावडर, हा गरम मसाला आणि हे अद्रक लसूणची पेस्ट आणि हे तेल आहे। आणि ह्याचं जे पाणी आहे ना शिजलेलं चांगलं स्वच्छ पाणी आहे घेतलेलं पहिलं, ते हे पाणी त्याच्यामध्ये नंतर वापरायचं आहे। आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकते, तेल आहे फ्राय पॅनमध्ये। ही अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि गॅस फास्ट करते आणि आधी पहिला भाजून घेते। हे चांगला कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे। म्हणजे हा मसाला कसा माहिती आहे, आपण चिकनला वगैरे बनवतो ना भाजीला, तसाच हा पण मसाला आहे। पण याचा गरम मसाला कसा वेगळा आहे, म्हणजे आपल्याला छोले मसाला बाहेर पाकिटात घ्यायची काही गरज नाही। त्याच्यासाठी हे खास अद्रक लसूण आणि हे इथे टाकू, अद्रक लसूण आणि हे 1 इंचाचा हा याचा तुकडा दालचिनीचा तुकडा, ही मसाल्याची 1 विलायची आणि 2 लवंगा खास छोले मसाल्यासाठी छोले भाजीसाठी हे घ्यायचं खास, म्हणजे बाहेरचं मसाला वापरायची गरज नाही छोले मसाला। हा खास इतनासा एवढासाच म्हणजे गरम मसाला आहे खास छोले भाजीसाठी। आणि थोडंसं खोबरं आहे, ओलं खोबरं, सुकं खोबरं असेल तरी चालेल, म्हणजे भाजी कशी छान होईल। हे आता मी थोडं भाजून घेते। त्याच्यामध्ये परत हे टोमॅटो कापलेले आहेत ना, ते पण ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत। कांदा खोबरा गरम मसाला हे सर्व भाजलेला आहे, वास पण छान येतो आहे। आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते, ते पण असं भाजून घ्यायचं, म्हणजे सर्व एकत्र त्याची म्हणजे ग्रेव्ही करून घ्यायची, म्हणजे बारीक मिक्सरला लावून पेस्ट बनवून घ्यायची आहे, बारीक वाटून घ्यायचं आहे। छान भाजलं आहे। आता मी गॅस बंद करते आणि जरा हलवते, कारण ते पॅन गरम आहे ना, म्हणजे अजून थोडं ते जरा अजून भाजेल। फुकट गॅस कशाला घालवायचा, मग तापलेला आहे ना, त्याच्यामध्ये ते असं थोडं फिरवत राहायचं थंड होईपर्यंत, म्हणजे ते अजून चांगलं भाजतो। आपण पण मस्तपैकी भाजी बनवा छोले भाजी। गरम मसाला मी सांगितला आहे ना, तोच घ्यायचा, छोले मसाला नाही आणायचा बाहेरून, पाकिट नाही आणायचं, अजून कशाला 5 रुपये खर्च। वास किती मस्त येतो आहे। हे बघा छान भाजला आहे मसाला। आता मी थंड करायला या भांड्यामध्ये काढून घेते आणि थोडा टाईम पंख्याखाली ठेवते, म्हणजे लवकर थंड होईल। हे किती गरम आहे ना, थोडं आता पंख्याखाली ठेवते नेऊन, लगेच थंड करून मिक्सरला लावून बारीक करून लगेच तुम्हाला भाजी करून दाखवते। हा मसाला थंड झाला आहे, तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आहे। आता तो थोडं पाणी टाकून वाटून घेते। हे मसाला बारीक वाटून झाला आहे आणि गॅस पण पेटवला आहे। आता त्याच्यावर भांडं ठेवलं आहे। आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते थोडं, तेल तापलं आहे। हे आता वाटलेला मसाला आहे ना हा सर्व, तो आता त्याच्यामध्ये तेलामध्ये पहिला टाकायचा।
आणि हे पाणी आहे ना, हे चणे आणि हे बटाटे उकडलेलं पाणी आहे स्वच्छ चांगलं त्याचं, तेच पाणी वापरायचं. म्हणजे ते पहिलेच बटाट्याने ते स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी चांगलंच ठेवायचं स्वच्छ एकदम, म्हणजे तेच पाणी असं म्हणजे आपण वापरायचं. त्या पाण्यामध्ये कसं सर्व त्याचं बटाट्याचं आणि चण्याचं म्हणजे कसं सगळं ते कॅल्शियम असतं ना, सगळं काय त्याच्यामध्ये विटामिन्स वगैरे असतात, ते सगळं ते पाण्यामध्येच उतरून राहिलेले असतात. सगळं सत्व आहे ना त्याच्यात राहतं, ते पाण्यामध्ये आहे ना त्याच्यामध्ये तेच पाणी वापरायचं. आता हे मिरची पावडर म्हणजे माझी कोकणी मसाला आहे, हे थोडी वापरायची, ते तिखट जास्त आहे. आधी पाणी नाही टाकायचं, हा पूर्ण मसाला असा भाजून घ्यायचा. किती वास मस्त येतोय, छान वास येतोय बघा. आता त्याच्यामध्ये तेजपत्ता पण त्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे तो शिजून येतो. आता त्याच्यामध्ये हे मी बटाटे टाकते, उकडलेली साल काढून बारीक करून घेतलेली आहे ती टाकते. आणि त्याच्यामध्ये हे चणे टाकते. हे सर्व याला कसं मसाला लागला पाहिजे ना, म्हणून ते पाणी आहे ना सर्व त्याच्यामध्ये आता ओतायचं. सर्व पाणी म्हणजे थोडं ओतायचं, आपल्याला पातळ सुकं असं करायचं. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते आणि जरा झाकण मारते. हे अशी ढवळून आहे ना, आता गॅस फास्टच राहू द्या, पण फास्ट करून ठेवला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी याचं झाकण ठेवते, म्हणजे मस्तपैकी कड आल्यावर 2 मिनिटांनी आपण खोलून बघूया. तोपर्यंत कसं 2 मिनिटांनी आपण म्हणजे झाकण खोलून बघायचं किती सुकलं आहे का, म्हणजे घट्ट आहे ते. मीठ बीठ लागायला पाहिजे ना, म्हणून ते थोडं शिजायला ठेवायचं. 2-3 मिनटं झालेली आहे. आता मी जरा खोलून बघते. छान भाजी झालेली आहे. म्हणजे आपण ह्याला जरा सुकवली तरी चालेल, आता अशी थोडी ओली ठेवली तरी पण चालेल, म्हणजे चपाती बरोबर असं भाकरी बरोबर आपण असं खाऊ शकता. चण्याची भाजी ही भाजी सुकी करायची असेल ना तर त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं, हे असं उघडंच ठेवायची, म्हणजे अशी ती सुटते. नाही तर आपण झाकण ठेवून सुकवली ना तर त्याला अजून पाणी सुटतो वाफेने. अशी छान झाली आहे बघा, मस्त भाजी झाली आहे. थोडी सुकू द्या अजून. भाजी मस्त झालेली आहे, छान भाजी झाली आहे छोले भाजी. आता मी हे तुम्हाला दुसऱ्या भांड्यात काढून दाखवते. गॅस बंद करते. छोले भाजी मस्त तयार झालेली आहे, एकदम छान झालेली आहे कंप्लीट. आणि तुम्ही करा आणि मला सांगा कशी झाली ती.